या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। नमस्कार, हे आहे कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहताय सकाळच्या टॉप न्यूज। जिल्ह्यात कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक बिनविरोध होते। एकूण 16 जागांवर भाजपसह सर्वच पक्षांची वाटाघाट सुरू असून जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, उपाध्यक्ष अतुल काळसेकर यांच्यासह सर्वच संचालकांनी यशस्वी शिष्टाई केली आहे। 16 जागांपैकी भाजपच्या वाट्याला 9 जागा, राष्ट्रवादी काँग्रेसला 3, शिंदे शिवसेनेला 2, काँग्रेस आणि ठाकरे गटाला प्रत्येकी 1 जागा मिळणार असून याची अधिकृत घोषणा होणार आहे। या निवडणुकीत चक्क ठाकरे गटाचीही भाजपसोबत हातमिळवणी झाली आहे। दरम्यान ही निवडणूक म्हणजे जिल्ह्यात नव्या राजकीय समीकरणांची नांदी ठरणार आहे। राजापूर अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या नवीन मिनी ATM सेवेचा शुभारंभ गुरुवारी करण्यात आला। राजापूर शहरात जवाहर चौकात बँकेचे अध्यक्ष हनीफ मुसा काझी यांनी या ATM मशीनमधून पैसे काढून या मिनी ATM सुविधेचा शुभारंभ केला। जवाहर चौकात गुरुवारी आठवडा बाजाराचं औचित्य साधून बँकेनं आपल्या मिनी ATMचा शुभारंभ केलाय। प्रारंभी संचालक किशोर जाधव यांच्या हस्ते मिनी ATMला पुष्पहार अर्पण करून पूजन करण्यात आलं, तर ज्येष्ठ संचालक जयंत अभ्यंकर यांनी श्रीफळ वाढवलं, तर बँकेचे उपाध्यक्ष प्रसाद मोहरकर आणि मुख्य कार्यकारी अधिकारी शेखर कुमार अहिरे यांनी फीत कापली। वाढत्या तापमानामुळे राज्यातील राज्य मंडळांच्या सर्व शाळांना 21 एप्रिल पासून सुट्टी जाहीर करण्यात आली आहे। शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाकडून तसा शासन निर्णय जाहीर करण्यात आलाय। राज्यातील इतर मंडळाच्या शाळा वेळापत्रकानुसार सुरू असल्यास अथवा शाळांमध्ये महत्त्वाचे शैक्षणिक उपक्रम राबवण्यात येत असल्यास विद्यार्थ्यांना सुट्टी जाहीर करण्याबाबत शाळा प्रशासनानं त्यांच्या स्तरावर निर्णय घ्यावा असे आदेश देण्यात आले। वाढत्या उष्णतेमुळे मे महिन्याच्या सुट्ट्या आता एप्रिलमध्येच देण्याचा राज्य सरकारनं निर्णय घेतलाय। राज्यातून मोठी बातमी समोर येते। मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या सर्व मंत्र्यांना तातडीनं मुंबईत हजर राहण्याचे आदेश दिले। मंत्र्यांना मुंबईत का बोलावण्यात आलं याचं कारण अद्याप गुलदस्त्यातच आहे, मात्र या बातमीनं चर्चेला उधाण आलंय। एकनाथ शिंदे यांनी आपल्या सर्व मंत्र्यांना मुंबईत बोलावलंय, त्यामुळे मुंबई बाहेर असलेले सर्व मंत्री मुंबईच्या दिशेनं निघाले। जम्मू काश्मीरच्या पूंछ परिसरात पुन्हा एकदा भारतीय सैन्य दलाच्या जवानांना टार्गेट करण्यात आलंय। जवानांच्या गाडीवर हल्ला करण्यात आलाय। काश्मीरच्या वेगवेगळ्या भागात सतत दहशतवाद्यांकडून गेल्या काही दिवसात कुरघोडी सुरूच आहे। सिद्रा आणि राजौरी भागात याआधी दहशतवाद्यांनी जवानांवर हल्ला केला होता। आता पूंछ भागात गाडीवर ग्रेनेड हल्ला केलाय। या ग्रेनेड हल्ल्यात 5 जवान शहीद झाल्याची माहिती मिळते। हा हल्ला एवढा भयंकर होता की गाडी पूर्ण जळून खाक झाली आहे। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण 7 लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड। या बातमीपत्राचे प्रायोजक होते SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।